नमस्कार, मी हेमाली मोहिते. झी 24 तासवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता क्रिकेटप्रेमी आयपीएलच्या रंगात रंगणार आहेत. भारतीय आणि परदेशी क्रिकेटपटूंचा खेळ भारतीय क्रिकेट चाहत्यांना पाहण्याची नाहमी संधी मिळणार आहे. भारतातील या सर्वात लोकप्रिय लीगबाबतच्या बातम्या पाहूया आमच्या आयपीएल दंगल या विशेष कार्यक्रमात. आयपीएलच्या 11व्या मोसमाची उत्सुकता जगभरातल्या क्रिकेट चाहत्यांना आहे. T20 या क्रिकेटच्या सर्वात लोकप्रिय फॉर्मॅटमध्ये पुढेच जवळपास 52 दिवस चौकार, षटकारांची बरसात आणि विकेट्सचा पाऊस पडणार आहे. त्याचप्रमाणे भारतीय क्रिकेटपटूंबरोबर परदेशी क्रिकेटपटूंच्या खेळाची स्पेशल ट्रीट भारतीय चाहत्यांना मिळणार आहे. अर्थातच इंडियन प्रीमियर लीग. गेल्या 10 वर्षांपासून भारतीय क्रिकेटप्रेमींचं मनोरंजन करण्याचं काम ही स्पर्धा करते. भारतीय क्रिकेटपटू या स्पर्धेचं प्रमुख आकर्षण असतातच. शिवाय परदेशी क्रिकेटपटूंचा खेळ पाहण्याची नामी संधी या निमित्तानं भारतीय क्रिकेटप्रेमींना मिळतेच. आठ संघांमध्ये आयपीएलची चमचमती ट्रॉफी उंचावण्यासाठी तब्बल 2 महिने घमासान रंगणार आहे. विराट कोहली, महेंद्रसिंग धोनी आणि रोहित शर्मा हे ही ट्रॉफी पटकावण्यासाठी एकमेकांसमोर उभे ठाकणार आहेत. आयपीएलनं भारताला अनेक युवा क्रिकेटपटू दिलेच. शिवाय आयपीएल आणि वाद हे समीकरणच झालं होतं. आयपीएलच्या प्रत्येक मोसमात वाद होणार ही काळ्या दगडावरची रेख. मात्र अनेक वादग्रस्त घटनांनंतरही या क्रिकेटप्रेमींमध्ये या स्पर्धेबाबतची लोकप्रियता कमी झाली नाही. दर आयपीएलला कुठलाही मोठा वाद उफाळून आला तरी टीव्हीवर आयपीएल आणि स्टेडियममधील क्रिकेट चाहत्यांच्या संख्येत मात्र कुठलीही घट झाली नाही. आणि हेच या स्पर्धेचं यश म्हणावं लागेल. त्यामुळेच आता पुढचे काही दिवस भारतीय क्रिकेटप्रेमींवर आयपीएलचा रंग चढलेला पाहायला मिळणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई. आयपीएलच्या या 11व्या मोसमाबाबत चर्चा करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत आमचे विशेष क्रीडा प्रतिनिधी सुनंदन लेले. सुनंदन, खूप खूप स्वागत आहे आयपीएल दंगल या कार्यक्रमात आपलं. सुनंदन, आयपीएलचा आत्तापर्यंतचा प्रवास कसा होता? 11 मोसम होत आहेत, 11वा मोसम आहे हा आयपीएलचा. आत्तापर्यंतची आयपीएलची वाटचाल कशी होती, काय सांगाल? दहा वर्ष कशी निघून गेली हे खरोखर कळत नाही आहे. मला पहिली आयपीएल आठवते की ज्यावेळेला लोकांना कल्पना नव्हती की ही टूर्नामेंट काय पातळी गाठेल. आम्ही त्यावेळेला ऑस्ट्रेलियामध्ये होतो आणि त्यावेळेला इतका एक बज होता, ऑक्शन, प्लेयर विकत घेणे, टीम ओनर्स. आणि ज्यावेळेला आम्ही ऐकलं की रिलायन्सनी एवढ्या प्रचंड मोठ्या किमतीला मुंबई इंडियन्सची फ्रँचायझी घेतली, त्यावेळेला सगळं क्रिकेट विश्व हादरून गेलेलं होतं. आणि त्याच्यानंतर या टूर्नामेंटनी एकदम वेग धरलेला आहे आणि आता 10 वर्ष बघता बघता पूर्ण झालेली आहेत. बरेच चढउतार या स्पर्धेने बघितलेले आहेत. मॅच फिक्सिंगसारखेही घोळ झाले, त्याच्यानंतर आयपीएलचे ललित मोदी बाहेर पडले, चांगलं क्रिकेट झालं, वाईट क्रिकेट झालं, होते नव्हते ते संघ जिंकून गेलेले आहेत. पहिल्याच वर्षी मला आठवतं आहे शेन वॉनचा संघ, जी सर्वात स्वस्त किमतीला विकली गेलेली टीम होती राजस्थान रॉयल्सची, ती पहिल्या वेळेला जिंकलेली होती. आणि शेवटचं 10वं वर्ष हे सर्वात महागड्या टीमनी म्हणजे मुंबई इंडियन्सनी जिंकलेलं होतं. हा सगळा प्रवास माझ्या डोळ्यासमोरनं एखाद्या फ्लॅशबॅकसारखा जातो आहे आणि वाटलं नव्हतं ही स्पर्धा ही पातळी गाठेल. परंतु फॅन्टास्टिक. जेवढं ऑर्गनायझरचं कौतुक करायला लागेल तेवढंच टीम ओनर्सचं कौतुक करायला लागेल, तेवढंच प्लेयर्सचं कौतुक करायला लागेल. कारण प्लेयर करतासुद्धा सगळ्यांना पैसे दिसतात, परंतु ही टूर्नामेंट खेळणं सोपं नाही आहे.
प्रचंड उन्हाळ्यात अतिप्रचंड प्रवास करून ही टूर्नामेंट खेळायला लागते, याचा जर का विचार केला तर कौतुक प्लेअरचं सुद्धा व्हायला पाहिजे. बरोबर आहे, नक्कीच हा आत्तापर्यंतचा प्रवास हा रोमांचकारीच राहिलेला आहे सुनंदन. पण आय पी एल आणि वाद हे समीकरणही बनलेलं आहे. प्रत्येक मोसमामध्ये काही ना काही वाद आपल्याला पाहायला मिळालेला आहे. मात्र एवढे वाद होऊनही क्रिकेट चाहत्यांचं आय पी एलवरील प्रेम जराही कमी झालेलं नाही, यामागचं गमक काय सांगाल? कशी कमी होईल की जिथं गुळ तिकडं मुंगळे येणार, तसंच ही आय पी एल म्हणजे अशी गुळाची ढेप आहे की जिथं चांगल्या वाईट गोष्टी या तिकडं अट्रॅक्ट होणारच, आणि तेच आपल्याला 10 वर्षात बघायला मिळालेलं आहे. कारण सुरुवातीचा जर का आपण विचार केला तर या टूर्नामेंटचे टी व्ही राईट्स घ्यायला लोक घाबरत होते, आणि त्याच्यानंतर 10 वर्ष झाल्यानंतर काय आपण चित्र बदललं हे आपण बघतोय. आणि त्याचबरोबर जेव्हा इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी असते, इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा असतो, तेव्हा चांगल्या वाईट गोष्टी या तुम्ही टाळू शकत नाही. डोळ्यात तेल घालून एखाद्या गोष्टीची सुरक्षा करावी हे जसं जुने जाणते लोक म्हणायचे, तसं डोळ्यात तेल घालून आय पी एलच्या संयोजकांना ही गोष्ट करायला लागली, आणि तरी काही चांगल्या वाईट गोष्टी घडताना आपण बघितलेल्या आहेत. पण मी एवढंच म्हणेन की या सगळ्या अग्निदिव्यातनं ही टूर्नामेंट टाळून सुलाखून बाहेर पडलेली आहे. कारण अगदी मी जसं म्हणलं तसं की आय पी एलचे सर्वे सर्वा ललित मोदी ह्यांनासुद्धा 3-4 वर्षानंतर बाहेर पडायला लागलेलं आहे. त्यामुळे करेक्टिव्ह मेजर्स बी सी सी आयनेसुद्धा घेतलेली आहेत, आय पी एल गव्हर्निंग काउन्सिलनी घेतलेली आहेत, आणि म्हणूनच अक्षरशः सुवर्ण जसं झळाळून निघतं तशी ही टूर्नामेंट मला वाटतं अग्निदिव्यातनं बाहेर पडून झळाळून उठली. नक्की, आणि त्याबरोबरच सुनंदन आय पी एलला ग्लॅमरचा तडकाही दरवेळेस होता. आय पी एलमध्ये यावेळी मात्र ग्लॅमरचा तडका काहीसा कमी असणार आहे, त्यामुळे क्रिकेट चाहत्यांना सिरियस क्रिकेट आय पी एलच्या या 11व्या हंगामात पाहायला मिळेल. लक्षात घेतलं पाहिजे की आय पी एल ज्यावेळेला सुरुवात झाली त्यावेळेला लोकांना वाटत होतं हे फक्त एंटरटेनमेंट आहे, थोडंसं क्रिकेट असेल. सुरुवातीची चमकधमकही अशी होती की अगदी कॅटरीना कैफ, शाहरुख खान, यू नेम इट, आणि ते बॉलिवूड सितारे ओपनिंग आणि क्लोजिंग सेरेमनीला आय पी एलचे येऊन गेलेले आहेत. त्यामुळे कुठंतरी ही गोष्ट भरकटली जात होती की क्रिकेटपासनं ग्लॅमरकडे लोक जात होते. बरं, आय पी एलमधलं ग्लॅमर तुम्ही कमी करू शकणार आहात का? इम्पॉसिबल. एकीकडे अंबानी आहेत, दुसरीकडे शाहरुख आहे, तिसरीकडे जुही चावला आहे, चौथीकडे तुमची प्रीती झिंटा आहे, शेट्टी आहे, शिल्पा शेट्टी आहे. म्हणजे ग्लॅमर क्वेश्चन हे कमी होणारच नाही आहे. मग त्याला अजून ग्लॅमर द्यायची गरज आहे का? मला वाटतं कमिटी ऑफ ॲडमिनिस्ट्रेटरनी तीच गोष्ट बरोबर कमी केलेली आहे. पण म्हणून आय पी एलचं ग्लॅमर कमी होईल असं मला अजिबात वाटत नाही. क्रिकेटकडे थोडंसं जास्त लक्ष दिलं जाणार आहे ही गोष्टी मला चांगली वाटते. कारण सुरुवातीला जर का आय पी एलची गोष्ट करायची झाली तर मला वाटतं आय पी एलनी नवीन क्रिकेट प्रेक्षक हे क्रिकेटला दिलेले आहेत. सुरुवातीला कसं होतं की जे क्रिकेटचे पुरे पुरते जाणकार लोक आहेत, क्रिकेट बफ ज्याला म्हणतो आपण, क्रिकेट वेडे आपण म्हणतो, ते लोक क्रिकेटच्या मैदानाकडे क्रिकेट मॅच बघायला जायचे. आय पी एलनी ती गोष्ट बदलली. आय पी एलमध्ये ताईमाई अक्कासुद्धा जायला लागल्या क्रिकेटच्या मैदानाकडे. कारण ही ग्लॅमरच असं होतं की त्या शहरामध्ये, ज्या शहरामध्ये आय पी एलची मॅच होणार त्या शहरामध्ये तुम्ही असून जर का आय पी एलला गेला नाही तर नोबॉल धरला जायला लागला. म्हणजे काल आय पी एलची मॅच झाली तर आय वॉज देअर हे सांगण्याची एक अहमहमिका ही स्थानिक लोकांच्या मध्ये आली. त्यामुळे मैदानं खचाखच भरली आणि प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद हा या टूर्नामेंटला लावला. त्यामुळे कमिटी ऑफ ॲडमिनिस्ट्रेटरनी जर का ती सगळी बाकीचा फापट पसारा सोडून क्रिकेटवरती लक्ष केंद्रित करायचं जर का ठरवलं असलं तर ते चुकीचं नाही आहे. नक्कीच, आणि आय पी एलनं स्वतःचं एक वेगळं ग्लॅमरही तयार केलं आहे सुनंदन. सुनंदन, यावेळच्या आय पी एलमध्ये पहिल्यांदाच डी आर एस अर्थातच डिसिजन रिव्ह्यू सिस्टीमचा वापर करण्यात येणार आहे, त्यामुळे याचा किती संघांना फायदा होईल काय वाटतं? एक लक्षात घेतलं पाहिजे की पहिल्यांदा बी सी सी आयचा टी ट्वेंटी क्रिकेटलाच विरोध होता, आय पी एललाच विरोध होता, टी ट्वेंटी वर्ल्ड कपला सुरुवातीला कुणी ढुंकून बघितलं नाही. 2007 सालचा वर्ल्ड कप जिंकलेला मी पाहिलाय साऊथ आफ्रिकेमध्ये, त्याच्यानंतर एकदम चित्र बदललं आणि टी ट्वेंटी क्रिकेट करता आय पी एलला एकदम गिअर पडला आणि आता ती टुर्नामेंट या पातळीवरती जाऊन पोचली. हे सगळं जर का आपण पाहिलं तर डी आर एस 10 वर्षानंतर अंगीकारणं हे सुद्धा मला एकदम आश्चर्यकारक गोष्ट वाटत नाही. कारण ह्याचे दोन पैलू आहेत.
एक तर टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये एक ओव्हर, एक नो बॉल, एक चुकीचा कॅच, एक सिक्सर किंवा बाउंड्री, ह्या सगळ्या गोष्टी, एक LBW, एक कॉट बिहाइंड, ह्यांनी प्रचंड मोठं गणित बदलतं. त्यामुळे एक DRS दोन्ही टीमला मिळणं हे मला वाटतं अजिबात चुकीचं नाही, की ज्याच्यातनं मोठी चूक, धडधडीत मोठी चूक ही जर का टाळता आली तर ती चुकीची गोष्ट ठरणार नाही. आणि हळूच एक गोष्ट तुम्हाला सांगतो, DRSचा अजून एक फायदा आहे, त्यावेळेला 4 जाहिराती अजून लावता येतील BCCIला, रेव्हेन्यू अजून ओढता येईल, त्यामुळे फायदा दोन्हीकडनं आहे. नक्कीच सुनंदन, यावेळच्या हंगामाचं आणखीन एक वैशिष्ट्य ते म्हणजे यावेळेस पहिल्यांदाच 8 संघांपैकी 7 संघांचे कर्णधार हे भारतीय आहेत. यावेळेस तर आर अश्विनही किंग्ज 11 पंजाब संघाचं नेतृत्व करताना दिसणार आहे. ही बाब भारतीय क्रिकेटसाठी किती फायदेशीर आहे, किती महत्त्वाची आहे? मी खात्रीलायकरित्या सांगू शकतो, अश्विनला कॅप्टनशिप करायची खुमखुमी फार जुनी आहे. चेन्नई सुपर किंग्समधनं त्यांनी मुक्तता मागितलेली होती, श्रीनिवासननी ती दिली नाही, त्याला कॉन्ट्रॅक्टवरती सही करायला लावलेली होती. मला वाटतं की अश्विनला ही मिळालेली संधी कदाचित तो संधीचं सोनं करेल. 7 आपले कॅप्टन आहेत हे म्हणत असताना 2 कॅप्टन हे बाहेर पडलेत हे विसरायला नको. स्टीव्ह स्मिथ आणि डेव्हिड वॉर्नर हे बाहेर पडलेत आणि त्यामुळे 2 ऑस्ट्रेलियन कॅप्टन हे नाही आहेत आणि भारतीय कॅप्टन आहेत. पण भारतीय टीमच्या मला वाटतं धोनी आणि कोहली सोडून बाकीच्या लोकांनासुद्धा जी संधी मिळते ती फार मोलाची आहे. अजिंक्य राणेला संधी मिळते, दिनेश कार्तिकला संधी मिळते, अश्विनला संधी मिळते, शिखर धवनला संधी मिळणार आहे. त्यामुळे या सगळ्याचा फायदा इंडियन टीमचा थिंक टँक मोठा होण्यात जाणार. नक्कीच सुनंदन, यंदा IPLच्या अगदी काही दिवस अगोदर क्रिकेट जगतासाठी एक दुर्दैवी घटना घडली. चेंडू कुरतडण्याचं प्रकरण ऑस्ट्रेलियन क्रिकेट संघाकडून झालं आणि त्यामुळे स्टीव्हन स्मिथ आणि डेव्हिड वॉर्नर हे 2 दर्जेदार क्रिकेटपटू यंदाच्या IPL हंगामात दिसणार नाही आहेत. या दर्जेदार क्रिकेटपटूंची कमी या IPLमध्ये कितपत जाणवेल? वाईट वाटतं थोडंसं, की एक छोटंसं चुकीचं पाऊल आणि त्याचा केवढा मोठा इफेक्ट हा खेळाडूच्या आयुष्यावरती होऊ शकतं हे वॉर्नर आणि स्मिथच्या प्रकरणातनं आपल्याला कळत आहे. म्हणायला गेलं तर बॉल टॅम्परिंग अगोदर झालेलं नाही आहे का? झालेलं आहे. लोकांना शिक्षा झालेल्या नाही आहेत का? झालेल्या आहेत. परंतु त्याचा माय देशामध्ये एवढा मोठा प्रतिसाद उमटणं आणि त्या पार्श्वभूमीवरती क्रिकेट ऑस्ट्रेलियाला या दोघांना 12 महिने 1 वर्ष क्रिकेटपासून लांब ठेवायचा निर्णय घ्यायला लागणं, या सगळ्याच गोष्टी थोड्याशा चमत्कारिक आहेत, थोड्याशा वाईट वाटणाऱ्या आहेत. आणि जर का आपण स्टीव्ह स्मिथ आणि वॉर्नरचं म्हणलं तर हे 2 दादा खेळाडू आहेत, दोन्ही आपापल्या टीमचे कॅप्टन होते. गेल्या वर्षी तर वॉर्नर मला वॉर्नरच्या अंडर हैदराबाद टीम जिंकलेली सुद्धा आहे आणि स्टीव्ह स्मिथ गेल्या वर्षी फायनल खेळलेला आहे. आणि तो प्लेयर दोघंही दादा आहे त्याच्या बाबतीत कोणाच्याही मनात शंका असायचं कारण नाही. परंतु ह्याच्यातनं सर्वात मोठी शिक्षण हे आपल्या सगळ्यांना मिळणार आहे की सतर्क राहणं हे गरजेचं आहे. चुकीच्या गोष्टी करण्याकरता लोक तुम्हाला ओढतील, तुम्हाला त्यांना लांब ढकलता यायला पाहिजे ही गोष्ट कळली पाहिजे. म्हणून मी म्हणतो की IPL असू देत, इतर क्रिकेट असू देत, भुलावण ही प्रत्येकाला पडणं हे स्वाभाविक आहे, त्याला नाही म्हणता यायला पाहिजे. स्टीव्ह स्मिथ सारखा वॉर्नर मला पहिल्यापासून थोडासा चुकीचा खेळाडू वाटतो, विचार त्याचे चुकीचे वाटतात, त्याची कृती चुकीची वाटते. स्टीव्ह स्मिथ तसा नव्हता, परंतु असंघाशी संघ झाल्याने त्याच्या या आयुष्याचं काय वाटतोळं झालंय हे आपण बघतोय. त्यामुळे एकीकडे चांगल्या क्रिकेटपासून ते लांब आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोटीच्या कोटी रुपयांपासून सुद्धा ते लांब आहेत. नक्की स्मिथ वॉर्नरचं जसं हे नुकसान आहे त्याचप्रमाणे क्रिकेट प्रेमींना देखील त्यांना या IPLमध्ये खेळताना पाहता येणार नाहीये. सुनंदन आमच्याशी असेच चर्चेत राहा, आपण यापुढेही आणखीन चर्चा करणार आहोत. दरम्यान IPLच्या या 11व्या मोसमात चेन्नई सुपर किंग्ज आणि राजस्थान रॉयल्सचं कमबॅक होत आहे. आता या दोन्ही संघांसमोर IPLमध्ये पुन्हा नव्यानं सुरुवात करावी लागणार आहे. चेन्नई आणि राजस्थानच्या कामगिरीकडे आता क्रिकेट चाहत्यांचं लक्ष असणार आहे. IPLमधील सर्वाधिक लोकप्रिय संघ कुठला असा प्रश्न क्रिकेट चाहत्यांना विचारला तर प्रत्येक क्रिकेटप्रेमींच्या ओठावर एकच नाव येतं, ते म्हणजे महेंद्रसिंग धोनीचा चेन्नई सुपर किंग्ज संघ. धोनीच्या या संघानं IPLमध्ये अनेक चढ उतार पाहिले. आता कर्णधार महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली हा संघ IPLच्या 11व्या हंगामात
प्रतिस्पर्ध्यांना पराभवाची धूळ चारण्यास सज्ज आहे. या संघामध्ये काही बदलही झालेत. अनेक नव्या क्रिकेटपटूंचा संघात समावेश झालाय. आता या नव्या क्रिकेटपटूंसह धोनीच्या संघाला पुन्हा क्रिकेटच्या मैदानावर आपला करिश्मा दाखवावा लागणार आहे. महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली खेळणाऱ्या चेन्नईच्या संघात सुरेश रैना, रवींद्र जाडेजा, फाफ ड्युप्लेसिस, शेन वॉटसन आणि ड्वेन ब्रावो या क्रिकेटपटूंचा समावेश आहे. केदार जाधव आणि मुंबईकर शार्दुल ठाकूर या क्रिकेटपटूंनाही चेन्नईकडून खेळताना पाहण्याची संधी क्रिकेटप्रेमींना मिळणार आहे. हरभजन सिंग, इम्रान ताहिर आणि कर्ण शर्मा असा तगडा स्पिन अटॅक चेन्नईकडे आहे. चेन्नई सुपर किंग्स बरोबरच राजस्थान रॉयल्सही या हंगामात पुनरागमन होत आहे. राजस्थान रॉयल्सनं आयपीएलच्या पहिल्या हंगामात अजिंक्यपद पटकावलं होतं, मात्र राजस्थानच्या कामगिरीचा आलेख त्यानंतर खालावतच गेला होता. त्यामुळे आता अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वाखाली या संघाची चांगलीच कसोटी लागणार आहे. राजस्थानच्या संघात आयपीएलचा या हंगामातला सर्वात महागडा क्रिकेटपटू बेन स्टोक्स प्रमुख आकर्षणाचा केंद्रबिंदू असेल, तर भारताकडून जयदेव उनाडकर या क्रिकेटपटूच्या कामगिरीकडेही लक्ष असेल. याबरोबरच संजू सॅमसनही आपली जादू दाखवण्यास आतुर असेल. आता धोनीचा चेन्नई सुपर किंग्स संघ आणि अजिंक्य रहाणेचा राजस्थान रॉयल्स संघ आयपीएलमध्ये यशस्वी पुनरागमन करणार का, याकडेच तमाम क्रिकेट चाहत्यांचं लक्ष असेल. ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई. चेन्नई आणि राजस्थान रॉयल्स या दोन संघांविषयी आता आमचे विशेष क्रीडा प्रतिनिधी सुनंदन लेले यांच्याशी आपण चर्चा करूया. सुनंदन, 2 वर्षांच्या काळानंतर एका ब्रेकनंतर आयपीएलमध्ये चेन्नई सुपर किंग्ज आणि राजस्थान रॉयल्स कमबॅक करतायत. भारतीय क्रिकेट प्रेमींमध्ये यामुळे निश्चितच उत्साहाचं वातावरण असेल. प्रचंड उत्साह असेल, कारण एकीकडे राजस्थानचं मी एवढं सांगणार नाही, परंतु हा रंग घालून जेव्हा धोनी मैदानात उतरतो ना आणि विसल पोडू म्हणतो, तेव्हा चेन्नई सुपर किंग्ज वेगळी दिसायला लागते. अजून एक गोष्ट मी 100% खात्रीलायकरित्या सांगतो, ते म्हणजे धोनी ह्या वर्षी चेन्नई सुपर किंग्स करता सर्वोत्तम कामगिरी करून दाखवायला पेटलेला आहे. त्याचं कारण लक्षात घ्या, गेल्या वर्षी त्याला पुणे टीमनी, आयपीएलच्या टीमनी कॅप्टनशिपवरनं अत्यंत चुकीच्या पद्धतीने काढून टाकलेलं होतं. काही प्रकारे त्याचा अपमानच केलेला होता, त्यामुळे तो गेल्या वर्षी फक्त 100% प्रोफेशनल खेळाडू म्हणून आयपीएलमध्ये सहभागी झालेला होता आणि त्यांनी चांगली कामगिरी केली. त्यांनी खेळावरती त्याचा परिणाम होऊन दिला नाही जो पर्सनल आयुष्यात त्याच्या झालेला होता, परंतु त्याच्या मनात हे पक्कं होतं की पुढच्या वर्षी मी चेन्नई सुपर किंग्जला जाईन आणि मी सर्वोत्तम कामगिरी करून दाखवेन. त्यामुळे यावेळेला चेन्नई सुपर किंग्ज अंडर महेंद्रसिंग धोनी हा वेगळा प्रकार असेल हे लिहून घ्या. आणि जर का राजस्थानची गोष्ट करायची झाली तर स्टीव्ह स्मिथ नाही आहे आणि अजिंक्य रहाणेला कॅप्टनशिप मिळालेली आहे, पण त्याची टीम वाईट नाही आहे. बेन स्टोक्स आहे त्याच्याकडे जो त्याला मार्गदर्शन करू शकतो आणि मला वाटतं या दोन्ही टीम पुनरागमनाकरता अत्यंत उत्सुक आहेत. पुढच्याला ठेच, मागचा शहाणा, हे त्या दोन्ही टीमला आता कळलेलं असलं की जर का चूक केली तर 2 वर्ष तुम्हाला फ्रँचायझी गमवायला लागते आणि ही गोष्ट किती क्लेशकारक असू शकते हे दोन्ही ओनर्सना आता कळलेलं आहे. नक्की. सुनंदन, चेन्नई सुपर किंग्सच्या टीमचं कॉम्बिनेशन या हंगामात कसं असेल काय वाटतं? कारण महेंद्रसिंग धोनी हा शॉक ट्रीटमेंट देण्यामध्ये सुप्रसिद्ध आहे, परंतु त्यांनी टीम निवडत असताना एक बॅलन्स साधायचा प्रयत्न केलेला आहे. ज्या क्षणी अश्विन त्यांच्या हातातनं निसटला त्या क्षणी त्यांनी हरभजन सिंगला आत घेतलं. जुन्या काळातला त्यांचा भरोशाचा खेळाडू ड्वेन ब्रावो लांब गेलेला होता, रवींद्र जडेजा लांब गेलेला होता, त्यांना परत ओढून घेतलेलं आहे. पहिल्यापासून त्यांच्या टीमकडनं खेळलेल्या मुरली विजयला त्यांनी ओढून घेतलेलं आहे. या सगळ्या गोष्टींकडे जर का नजर टाकली तर ही टीम मला व्यवस्थित बॅलन्स वाटते आणि या सगळ्या मशिनरीच्या मागे जो इंटेल कॉम्प्युटर आहे तो महेंद्रसिंग धोनीचा आहे, त्यामुळे तो जोपर्यंत या टीमच्या लीडरशिप पदी आहे तोपर्यंत ही टीम सर्वोत्तम कामगिरी करायला अजिबात मागे पडणार नाही. ह्यावेळेला उलट मी अगोदर सांगितल्याप्रमाणे ते जास्त पेटून खेळतील. नक्की. सुनंदन, चेन्नई सुपर किंग्सचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे चेन्नई सुपर किंग्ज नेहमीच स्थानिक क्रिकेटपटूंना प्राधान्य देत असते, या मागचं नेमकं कारण काय? जेव्हा तुमच्याकडे इंटरनॅशनल प्लेयर असतात तेव्हा त्यांचं कौतुक असतं,
परंतु जेव्हा स्थानिक खेळाडू खेळतो तेव्हा त्याच्याबद्दलचं प्रेम हे वेगळं असतं. चेन्नईचे खेळाडू हे जेव्हा तामिळनाडूचे, म्हणजे मी म्हणेन की तामिळनाडूचे खेळाडू, मग मुरली विजय असू देत, इतर खेळाडू असू देत, तरुण खेळाडू असू देत, यांना जेव्हा धोनी 11 जणांच्या टीममध्ये संधी देईल, आणि धोनीचं अजून एक वैशिष्ट्य आहे, जेव्हा तो संधी देतो तेव्हा तो पूर्ण देतो. अर्धा घास तो भरवत नाही, पूर्ण ताट तो प्लेअर समोर ठेवतो आणि सांगतो बिनधास बेधडक खेळ, तुला 3 नाही 4 मॅचेस मी देतो. त्यामुळे खेळाडूवरती प्रेशर नसतं, मन मोकळा खेळ तू करू शकतो, आपली प्रतिभा तो दाखवू शकतो. त्यामुळे ज्या वेळेला स्थानिक खेळाडूंना संधी मिळेल, मुरली विजय तर एस्टॅब्लिश प्लेअर आहे, परंतु स्थानिक तरुण खेळाडूंना जेव्हा संधी देईल धोनी, तेव्हा त्यावेळेचा प्रेक्षकांमधला उत्साह हा वेगळा असेल. सुनंदन, त्याबरोबरच महेंद्र सिंग धोनी आणि स्टीफन फ्लेमिंग या कॉम्बिनेशनचा चेन्नई सुपर किंग्जला किती फायदा होईल? गेले मला वाटतं 7-8 वर्ष हे दोघं एकत्र काम करतायत. चेन्नई सुपर किंग्सचा स्टीफन फ्लेमिंग हा पहिल्यापासून गेले 7-8 वर्ष तो त्यांचा कोच आहे आणि उत्तम मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. किवी खेळाडू जे असतात ते मुळातच थोडेसे नम्र असतात, आदर भावना राखून असतात आणि त्यांच्या विचारात मध्ये सुद्धा शांतता असते थोडी, जी धोनीला आवडते. मला वाटतं क्रिकेटचा काथ्याकूट ते करत नाहीत, पुस्तकी क्रिकेटचं ज्ञान ते वाटत फिरत नाहीत, खेळावरती लक्ष देतात, प्रिपरेशनवरती लक्ष देतात आणि त्याच्यानंतर मॅचमध्ये तुटून पडतात. ज्या गोष्टी धोनीला आवडतात त्याच गोष्टी स्टीफन फ्लेमिंग करतो. तो डोकं खात नाही धोनीचं, धोनी डोकं खात नाही त्याचं. त्यामुळे दोघंही एकत्र काम करतात आणि अपेक्षित गोष्ट साध्य करून दाखवतात. नक्कीच अनेक वैशिष्ट्यांचा हा आयपीएलचा धमाका क्रिकेट चाहत्यांना अनुभवता येणार आहे. अगदी काही तास किंवा काही दिवस राहिलेले आहेत. सुनंदन, तुमच्याबरोबर आम्ही अशीच चर्चा पुढच्याही भागांमध्ये करणार आहोत, मात्र तूर्तास या खास कार्यक्रमामध्ये आज इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा Zee24 तास, राहा एक पाऊल पुढे. Zee24 तास, रहा एक पाऊल पुढे.